नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, मागच्या व्हिडिओमध्ये आपण 7 सायन्सचा तिसरा पाठ सुरू केला होता, ज्याचं नाव होतं प्रॉपर्टीज ऑफ नॅचरल रिसोर्सेस. आणि या चॅप्टरमध्ये आपण ज्या प्रॉपर्टीज पाहिल्या होत्या, द प्रॉपर्टीज ऑफ एअर. नाव वी आर गोइंग टू लर्न अबाउट द प्रॉपर्टीज ऑफ वॉटर. वी नो अबाउट द वॉटर. Water is present only on the earth, and due to that there is a existence of life on the earth only because of water. Now other properties of the water are water has no color, म्हणजे पाण्याला रंग नसतो. Second, water has no shape. You know that water has no shape, but it can occupies the shape of the container. म्हणजे ज्या भांड्यामध्ये तुम्ही पाणी टाकाल त्या भांड्याचा आकार पाणी हे घेत असतं. सो these are the some properties of the water. Now let's see other properties of the water also. We know that 70% of the earth's surface is covered by the water. This water is present in the river, seas and ocean, and water is very essential for the survival of the all living things on the earth. Means every living thing on the earth needs water for the survival, and only because of water there is a life on the earth. And human body also needs water in abundant quantity. You can see that how much percentage of the water is present in every part of the body, and in an average there is a 70% of the body is made up of water. म्हणजे तुमची बॉडी 70% पाण्याने बनलेली आहे. तुमच्या वजनापैकी 70% वजन हे पाण्याचं असतं. आता समजा जर आपण एखाद्या बॉटलमध्ये पाणी घेतलं आणि त्या बॉटलला काही असे छिद्र पाडले, तर त्या साहजिकच आहे त्या छिद्रांमधून पाणी वाहून जाईल. पण या ठिकाणी बघा, जसं जसं पाण्याची लेवल खाली खाली येत जाईल, पहिल्या छिद्राजवळ जेव्हा पाण्याची लेवल येईल तेव्हा आपोआप त्याचा जो फ्लो आहे तो रिड्यूस होऊन जाईल. आणि तसंच दुसऱ्या छिद्रापाशी जेव्हा तो पाण्याचा फ्लो येईल तेव्हा आपोआप तिथला जो फ्लो आहे तो कमी कमी होत जाईल. म्हणजे काय आहे, पाण्याला प्रेशर असतं. जसं एअरला प्रेशर असतं, इन द सेम वे वॉटर ऑल्सो हॅज द pressure. Take some water in a water bottle and mark the level of the water in that bottle. Now put that bottle in the freezer, and after some time you will see that water is converted into the ice, but the level of the ice is increased than the water. From that we can say that the volume of the water increases when it freezes. Take some objects like plastic ball, stone, empty water bottle, balloon, glass, metal balls, shuttlecock, and put them on the water surface. You will see that some objects float on the water surface and some objects sink. So why it happens? Why some objects float on the water surface and why some objects sink? So it is only because of density. So we have to learn about the density. It is very most important topic in this chapter, so you must learn about this density. Before that we must know about the mass and the volume. आता मास काय असतं आणि व्हॉल्यूम काय असतं. आता मास म्हणजे जितकी क्वांटिटी तुम्ही घेत असाल, ग्राम, किलोग्राम, 1 किलो, 2 किलो, 1 ग्राम, 2 ग्राम, 5 ग्राम, 10 ग्राम, 500 ग्राम, म्हणजे जितकी क्वांटिटी तुम्ही घेता दॅट इज द मास. म्हणजे ॲक्च्युअली तुम्ही जितका साईज घेताय दॅट इज द मास ऑफ द ऑब्जेक्ट. आणि व्हॉल्यूम म्हणजे तुम्ही जितकी वस्तू घेतली ती किती जागा व्यापत आहे, दॅट इज द व्हॉल्यूम. फॉर एक्झाम्पल 1 किलो कापूस घेतला आणि 1 किलो लोखंड घेतलं, कशाचा साईज जास्त असेल? साहजिकच आहे, तुम्हाला माहिती आहे कापसाचा साईज जास्त असेल म्हणजे त्याचं व्हॉल्यूम जास्त असेल. मास दोघांचंही सारखं आहे, लोखंडसुद्धा आपण 1 किलो घेतलं, कापूससुद्धा 1 किलो घेतला, पण दोघांचा व्हॉल्यूममध्ये फरक आहे. म्हणजे मास म्हणजे जितकी क्वांटिटी तुम्ही घेता दॅट इज द मास, आणि जितका साईज तो व्यापतो, जितकी जास्त पार्टिकल्स असतील दॅट इज द व्हॉल्यूम ऑफ दॅट ऑब्जेक्ट. सो द फॉर्म्युला ऑफ द डेन्सिटी इज द डेन्सिटी इज इक्वल टू मास पर युनिट व्हॉल्यूम. म्हणजे मास अपॉन व्हॉल्यूम हा त्याचा फॉर्म्युला आहे डेन्सिटीचा. म्हणजे काय होतं, एका ठराविक व्हॉल्यूममध्ये किती मास येतं. आताच व्हॉल्यूम सांगितलं की मी जर समजा
कापूस घेतला आणि लोखंड घेतलं तर दोघांचाही साईज वेगवेगळा आहे. मास जरी सारखं घेतलं तरी त्यांचा व्हॉल्यूम वेगवेगळा आहे. लोखंड थोडं येईल 1 किलो तर कापूस खूप जास्त येईल. म्हणजे लोखंडाची जी डेन्सिटी आहे ती जास्त असेल, कारण तो कमीत कमी व्हॉल्यूममध्ये जास्तीत जास्त मास बसून राहिलं. पण त्या तुलनेत कापूस हा त्याचं व्हॉल्यूम जास्त आहे आणि मास मात्र त्या मानानं कमी येतं. म्हणजेच डेन्सिटी इज द मास पर युनिट व्हॉल्यूम. म्हणजे कमीत कमी जागेत ती वस्तू जितकी जास्त बसत असेल तितकी त्याची डेन्सिटी जास्त असते. पण ही गोष्ट लक्षात ठेवण्यासाठी सारखी आहे की डेन्सिटी इज मास पर युनिट व्हॉल्यूम. नाव ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. युजली काय होतं की कोणत्याही ऑब्जेक्टला जर आपण थंड केलं तर त्याचा जो साईज असतो म्हणजे त्याचा जो व्हॉल्यूम असतो तो कमी होतो, डिक्रीज होतो. अँड ड्यू टू दॅट द डेन्सिटी इन्क्रीजेस. त्याची जी डेन्सिटी असते ती वाढते. म्हणजे त्याचा व्हॉल्यूम कमी झाला म्हणजे साहजिकच आहे त्याची डेन्सिटी ही वाढणारच आहे. बट वॉटर इज पिक्युलियर ऑर एक्सेप्शन टू दिस रूल. याला थोडं एक्सेप्शन करतं वॉटर. आता आपण नॉर्मल टेम्परेचरवरचं वॉटर घेतलं आणि त्याला थंड केलं, फ्रीजर वगैरेमध्ये थंड करायला ठेवलं तर एका टेम्परेचरपर्यंत, एका खास टेम्परेचरपर्यंत त्याचं काय होतं, त्याचंसुद्धा व्हॉल्यूम डिक्रीज होतं. त्याची जी डेन्सिटी असते ती इन्क्रीज होत असते. म्हणजे पाणी कमी कमी होत जातं आणि त्याची जी डेन्सिटी आहे ती वाढत जाते एका खास टेम्परेचरपर्यंत. दॅट टेम्परेचर इज 4 डिग्री सेल्सिअस. आता जसंही पाणी 4 डिग्री सेल्सिअसला पोचलं त्यानंतर त्याचं टेम्परेचर काय होईल, कमी होते. म्हणजे 3 डिग्री सेल्सिअस होईल, 2 डिग्री सेल्सिअस होईल, 1 डिग्री सेल्सिअस होईल, 0, -1, -2 अशा प्रकारे कमी होत जाईल. पण हा जो रूल आहे म्हणजे त्याचं व्हॉल्यूम हे कमी होऊन राहिलं, डिक्रीज होऊन राहिलं आणि इंटेन्सिटी इन्क्रीज होऊन राहिली. हे कुठपर्यंत राहील, फक्त 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत. जसंही पाणी 4 डिग्री सेल्सिअसच्या ज्याचं टेम्परेचर खाली खाली जात जाईल 4 डिग्री सेल्सिअसच्या प्रोसेस रिव्हर्स होऊन जाते. आता या ठिकाणी काय होतं, त्याचं व्हॉल्यूम वाढते आणि डेन्सिटी कमी होत जाते. आता पाणी जे कमी होतं त्याचा आकार वाढत वाढत जातो. दॅट इज द ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. म्हणजे त्याची जी डेन्सिटी आहे ती फक्त 4 डिग्री सेल्सिअसपर्यंतच वाढते. मीन्स द डेन्सिटी ऑफ द वॉटर इज मॅक्झिमम ॲट 4 डिग्री सेल्सिअस. आफ्टर 4 डिग्री सेल्सिअस द डेन्सिटी स्टार्ट टू डिक्रीज. म्हणजे त्याचं व्हॉल्यूमसुद्धा असं आहे की व्हॉल्यूम 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत डिक्रीज होईल, त्यानंतर इन्क्रीज व्हायला लागेल. आणि डेन्सिटी 4 डिग्री सेल्सिअसपर्यंत ही इन्क्रीज होईल, त्यानंतर त्याची ती डिक्रीज व्हायला लागेल. सो दिस इज कॉल्ड द ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. डेफिनेशन जर विचारली, व्हॉट इज द डेफिनेशन, द डेन्सिटी ऑफ वॉटर इज इन्क्रीजेस and volume decreases up to 4 degrees Celsius, and after that the density decreases and volume increases. This is called the anomalous behavior of वॉटर. आता या ॲनामोलस बिहेवियरचा फायदा काय होतो, पाण्याचं जे बिहेवियर आहे त्याचा फायदा काय होतो. मोस्टली ज्या ठिकाणी खूप जास्त थंडी असते, जसं स्वित्झर्लंड असेल, कॅनडा असेल किंवा पोलर रिजनमध्ये खूप जास्त थंडी असतं, या ठिकाणी काय होतं, वरून पूर्ण बर्फ आहे पण खाली मात्र त्याच्या पाणी आहे. त्या ठिकाणी मासे वगैरे जे काही ॲक्वॅटिक ॲनिमल्स आहेत ते सगळे पाण्याच्या खाली जिवंत आहे. म्हणजे पूर्ण समुद्र किंवा जो वॉटर बॉडी आहे ती पूर्ण गोठली नाही. असं काय होतं, ओनली बिकॉज ऑफ द ॲनामोलस बिहेवियर ऑफ वॉटर. इथे एक फिगर दिलेली आहे, तुमच्या इथे लक्षात येत असेल. या फिगरमध्ये काय आहे की 4 डिग्री सेल्सिअस खाली आहे, वरती त्याच्या कसं वरती पाणी गेलेलं आहे. म्हणजे त्याची जी डेन्सिटी आहे ती सगळ्यात जास्त 4 डिग्री सेल्सिअसची आहे. आणि वरती जे पाणी दिलेलं आहे त्या पाण्याची जे डेन्सिटी आहे ती बघा इथे 0 डिग्री सेल्सिअसला काय असेल, पाण्याची डेन्सिटी काय असेल, ती डिक्रीज होऊन राहिली आणि या ठिकाणी हायेस्ट आहे. म्हणजे इथे जो डेन्सिटीचा फरक आहे त्यामुळे वरती बर्फ आहे, खाली मात्र पाणी आहे. आणि अशामुळे काय होतं की वरतं जरी बर्फ असला तरी एक गोष्ट लक्षात ठेवायची की जेव्हा बर्फ तयार होतो तो नेहमी वरून सुरुवात होतो, पण इथे जो फरक आहे तो डेन्सिटीचा आहे. वरची डेन्सिटी ही कमी आहे, खालची डेन्सिटी जास्त आहे. यामुळे काय होतं की खालचं पाणी गोठत नाही. सो दिस कंडिशन इज व्हेरी गुड फॉर द ॲक्वॅटिक ॲनिमल्स टू सर्व्हाइव्ह इन द कोल्ड रिजन. आता आपण जर प्लास्टिक बॉल्स आणि 2 निंबू घेतले, लेमन्स घेतले आणि त्यांना जर एका ग्लासमध्ये वॉटर घेतलं आणि दुसऱ्या ग्लासमध्ये ग्लिसरीन घेतलं, त्याच्यामध्ये टाकलं तर साहजिकच आहे दोन्ही प्लास्टिक बॉल तरंगतील, ते बुडणार नाही. पण आता आपण काय करू, दोन्ही ग्लासमध्ये निंबू टाकू, लेमन्स टाकू. तर तुमच्या असं लक्षात येईल की पहिल्यामध्ये लेमन हा बुडेल आणि ग्लिसरीनमध्ये बुडणार नाही, ओन्ली बिकॉज ऑफ द डिफरन्स इन द डेन्सिटीज.
पाण्याची ही डेन्सिटी कमी आहे तर ग्लिसरीनची जास्त आहे, त्यामुळे लेमन ग्लिसरीनमध्ये बुडणार नाही. You have to do this activity at home. Take a glass and add some water in the glass. Take one potato and put that potato in the water. You will see that that potato sink in the water. Now take out that potato and add some tablespoon of the salt in the water and mix it and put that potato in that water. You will see that the potato actually floats. So why it happens? It is happens because of the density of the, when we add the salt in the water, the density of the water increases. आता या टर्म्स तुम्हाला लक्षात ठेवायचा आहे. फर्स्ट इज द सोल्यूट, द सबस्टन्स दॅट डिझॉल्व्स. जो सबस्टन्स आपण पाण्यामध्ये डिझॉल्व करतो दॅट कॉल्ड द सोल्यूट. सॉल्ट असेल, शुगर असेल, एनी सब्जेक्ट वी डिझॉल्व्स इन द अदर सबस्टन्स दॅट इज द सोल्यूट. सेकंड इज द सॉल्वंट, द सबस्टन्स इन विच सोल्यूट डिझॉल्व, ज्यामध्ये सोल्यूट डिझॉल्व केलं जातं. म्हणजे पाणी असेल तर पाणी हे झालं सॉल्वंट. मिल्क असेल, मिल्कमध्ये जर तुम्ही साखर टाकली तर शुगर झाली सोल्यूट अँड मिल्क इज द सॉल्वंट. अँड थर्ड इज द सोल्युशन. सोल्युशन म्हणजे जेव्हा सोल्यूट हा सॉल्वंटमध्ये जेव्हा मिक्स होतो तेव्हा जे आपल्याला मिळतं दॅट इज द सोल्युशन. म्हणजे निंबू पाणी तयार करायचं असेल तर निंबू पाणीमध्ये सोल्यूट काय झालं, शुगर आहे, साल्ट आहे, लेमन ज्यूस आहे, दीज आर द सोल्यूट. आणि सॉल्वंट काय आहे, वॉटर. आणि आपल्याला सोल्युशन काय मिळून राहिलं त्यातून, निंबू पाणी. सो यू हॅव टू रिमेंबर ऑल these terms. Now uses of water according to its property. First is water is useful for transportation due to its fluidity. म्हणजे पाण्याची जी फ्लुइडिटी आहे त्यामुळे ट्रान्सपोर्टसाठी म्हणजे जहाजं वगैरे चालवण्यासाठी वापरलं जातं. अँड बाय द फॉलिंग वॉटर द फ्रॉम द हाईट द इलेक्ट्रिसिटी कॅन बी जनरेटेड. म्हणजे ज्याला आपण हायड्रो इलेक्ट्रिक पॉवर स्टेशन म्हणतो त्यामध्ये पाण्याचा वापर केला जातो. सेकंड इज द वॉटर इज अ गुड कुलंट. म्हणजे पाणी हे थंड करणार आहे. फॉर एक्झाम्पल तुम्हाला माहिती असेल जुन्या गाड्यांमध्ये गाड्यांचं इंजिन थंड करण्यासाठी त्यामध्ये पाणी टाकलं जात होतं. सो वॉटर इज अ गुड कुलंट म्हणजे थंड करणारा. थर्ड, मेनी सबस्टन्सेस आर सोल्युबल इन वॉटर. म्हणजे मेनी सोल्यूट्स आर सोल्युबल इन वॉटर. ड्यू टू दॅट वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्वंट. तुम्हाला नेहमी प्रश्न विचारला जातो व्हाय वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्वंट. बिकॉज मेनी सबस्टन्सेस डिझॉल्व इन द वॉटर. ड्यू टू दॅट वॉटर इज कॉल्ड युनिव्हर्सल सॉल्वंट. देन वॉटर वेगवेगळ्या लॅबोरेटरीजमध्ये, फॅक्टरीजमध्ये, फूड स्टॉकमध्ये वॉटर हे यूज केलं जातं. अँड ऑल्सो वॉटर इज व्हेरी इसेन्शियल इन अवर बॉडी ऑल्सो. इट इज व्हेरी युजफुल फॉर द डायजेशन अँड एक्सक्रेशन. डायजेशन म्हणजे अन्नाचं पचन करण्यासाठी आणि एक्सक्रेशन म्हणजे जे काही बॉडीमध्ये टॉक्सिक सबस्टन्स आहे त्याला वॉश आउट करण्यासाठी वॉटर इज व्हेरी इसेन्शियल. अँड लास्ट फोर, वॉटर इज युजफुल फॉर द क्लिनिंग पर्पज सच एज बेथिंग, वॉशिंग क्लॉथ्स.